दरम्यान काय आहे महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा, जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून। तत्कालीन 70 पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे, तर संचालक मंडळाने नाबार्डच्या सूचनांचं उल्लंघन केलंय असं या घोटाळ्यात समोर आलेलं आहे। 9 साखर कारखान्यांना 331 कोटींचा कर्ज पुरवठा केला गेला होता। गिरणा सिंदखेडा कारखाना सूत गिरण्यांना 60 कोटींचे कर्ज दिलं गेलं होतं। केन ऍग्रो इंडियाची थक हमी रद्द झाल्याने 119 कोटींचा तोटा बँकेला झाला, तर 24 साखर कारखान्यांना विना तारण कर्ज दिलं गेलं आणि 225 कोटींची थकबाकी त्यामुळे बाकी होती, तर 22 कारखान्यांकडील 195 कोटी रुपयांचं कर्ज अजूनही असुरक्षित होतं। लघु उद्योगांना दिलेल्या कर्जामुळे 3.25 कोटींचं नुकसान झालं, तर कर्ज वसुलीसाठी मालमत्ता विक्री करून देखील 478 कोटींची थकबाकी आहे आणि खासगी पद्धतीने मालमत्ता विक्री त्यामुळे 37 कोटींचं नुकसान झालं। 8 थकबाकीदारांच्या मालमत्ता विक्रीत 6.12 कोटींचा तोटा झाला, तर 25,000 कोटींचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप देखील केला गेला। तर एकंदरीत हे आहे महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरण।